लिनक्सच्या वर्किंग विथ रेग्युलर फाइल्स वरील स्पोकन ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत. फाइल्स आणि डिरेक्टरीजचे एकत्रित रूप म्हणजे लिनक्सची फाईल सिस्टीम. आपण आधीच्या ट्युटोरियलमध्ये डिरेक्टरीज कशा हाताळायच्या हे जाणून घेतले होते. याच वेबसाईटवर त्या संबंधीचे ट्युटोरियल तुम्हाला बघता येईल. या ट्युटोरियलमध्ये आपण रेग्युलर फाइल्स कशा हाताळायच्या ते बघणार आहोत. आधीच्या ट्युटोरियलमध्ये आपण पाहिले की कॅट कमांडच्या सहाय्याने फाईल कशी बनवायची. अधिक माहितीसाठी या वेबसाईटवरील ट्युटोरियल बघा. आता आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फाईल कॉपी कशी करायची ते पाहू. त्यासाठी आपल्याकडे सीपी कमांड आहे. ही कमांड कसे कार्य करते ते पाहू. एक फाईल कॉपी करण्यासाठी टाईप करा सीपी स्पेस एक किंवा अधिक पर्याय स्पेस सोर्स फाईलचे नाव स्पेस डेस्टिनेशन फाईलचे नाव. अनेक फाईल्स एकाच वेळी कॉपी करण्यासाठी टाईप करा सीपी स्पेस एक किंवा अधिक पर्याय आपल्या कॉपी करायच्या सोर्स फाईल्सची नावे आणि जिथे आपल्याला फाईल्स कॉपी करायच्या आहेत ती डेस्टिनेशन डिरेक्टरी. आता आपण काही उदाहरणे बघू. त्यासाठी टर्मिनल उघडा. आपल्याजवळ होम या डिरेक्टरीत टेस्ट1 नामक फाईल आहे. टेस्ट1 मधील मजकूर वाचण्यासाठी टर्मिनलवर कॅट स्पेस टेस्ट1 टाईप करून एंटर दाबा. आपण टेस्ट1 मधील मजकूर बघू शकतो. आता जर आपल्याला हे टेस्ट2 नामक फाईलमध्ये कॉपी करायचे असल्यास सीपी स्पेस टेस्ट1 स्पेस टेस्ट2 टाईप करून एंटर दाबा. आता आपली फाईल कॉपी झाली आहे. जर टेस्ट2 उपलब्ध नसेल तर प्रथम ती बनेल आणि नंतर त्यात टेस्ट1 मधील मजकूर कॉपी होईल. जर ती उपलब्ध असेल तर मजकूर त्यावर लिहिला जाईल. कॉपी केलेली फाईल वाचण्यासाठी कॅट स्पेस टेस्ट2 टाईप करून एंटर दाबा. तसेच आपण एका डिरेक्टरीमधील फाईल दुसऱ्या डिरेक्टरीत कॉपी करू शकतो. उदाहरणार्थ सीपी स्पेस /home/anirban /arc/demo1 हे फाईलचे नाव आहे जे आपल्याला कॉपी करायचे आहे. /home/anirban/demo2 टाईप करून एंटर दाबा. ही कमांड डेमो1 ही फाईल /home/anirban/arc या डिरेक्टरीतून /home/anirban या डिरेक्टरीमधील डेमो2 मध्ये कॉपी करेल. डेमो2 ही फाईल बघण्यासाठी एलएस स्पेस /home/anirban टाईप करून एंटर दाबा. येथे आपण डेमो2 फाईल बघू शकतो. पुढे जाण्यापूर्वी आपण स्क्रीन क्लिअर करून घेऊ. जर आपल्याला डेस्टिनेशन डिरेक्टरीमध्ये जर मूळ नावानेच कॉपी करायची असल्यास आपल्याला डेस्टिनेशन फाईलचे नाव देणेही गरजेचे नसते. उदाहरणार्थ सीपी स्पेस /home/anirban/arc/demo1 स्पेस /home/anirban/ टाईप करून एंटर दाबा. ही कमांड /home/anirban
/arc या डिरेक्टरीतून डेमो1 ही फाईल /home/anirban या डिरेक्टरीत डेमो1 ह्याच नावाने कॉपी होईल. पूर्वीप्रमाणेच डेमो1 फाईल बघण्यासाठी एलएस /home/anirban टाईप करून एंटर दाबा. आपल्याला डेमो1 ही फाईल दिसेल. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा स्क्रीन क्लिअर करूया. अनेक फाईल्स कॉपी करायच्या असल्यासही डेस्टिनेशन फाईल नेम द्यावे लागत नाही. समजा आपल्या होम डिरेक्टरीमध्ये टेस्ट1, टेस्ट2, टेस्ट3 या 3 फाईल्स आहेत. आता सीपी टेस्ट1 टेस्ट2 टेस्ट3 /home/anirban/testdir टाईप करून एंटर दाबा. टेस्ट1, टेस्ट2, टेस्ट3 या तिन्ही फाईल्स त्यांची नावे न बदलता /home/anirban/testdir या डिरेक्टरीत कॉपी होतील. तुम्हाला फाईल खरोखरच कॉपी झाल्या आहेत का ते बघण्यासाठी एलएस /home/anirban/testdir टाईप करून एंटर दाबा. आपण बघू शकतो की टेस्ट1, टेस्ट2, टेस्ट3 या फाईल्स डिरेक्टरीत उपस्थित आहेत. सीपी कमांड सोबत अनेक पर्याय उपलब्ध आहेत. येथे आपण त्यापैकी केवळ काही अतिमहत्त्वाचे पर्याय बघणार आहोत. प्रथम आपण स्लाईड्सवर परत जाऊया. त्यापैकी कॅपिटल R हा एक महत्त्वाचा पर्याय आहे. यामुळे संपूर्ण डिरेक्टरी स्ट्रक्चर रिकर्सिव्हली कॉपी होते. आता आपण एक उदाहरण बघूया. टेस्टदीर या डिरेक्टरीतील सर्व घटक टेस्ट या डिरेक्टरीत कॉपी करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी सीपी /testdir/टेस्ट टाईप करून एंटर दाबा. आपल्याला एक एरर संदेश दर्शवला जाईल. त्यानुसार आपण सीपी कमांडच्या सहाय्याने काही घटक असलेली डिरेक्टरी अशा पद्धतीने कॉपी करू शकत नाही. पण -r या पर्यायाच्या सहाय्याने आपण हे करू शकतो. आता सीपी -R /testdir/टेस्ट टाईप करून एंटर दाबा. आता फाईल ज्या टेस्ट डिरेक्टरीमध्ये कॉपी झाल्या ती डिरेक्टरी खरोखरच उपस्थित आहे ना हे बघण्यासाठी एलएस टाईप करून एंटर दाबा. टेस्ट डिरेक्टरी तिथे उपस्थित असल्याचे तुम्ही बघू शकता. आपण स्क्रीन क्लिअर करून घेऊया. टेस्ट डिरेक्टरीतील घटक बघण्यासाठी एलएस टेस्ट टाईप करून एंटर दाबा. तुम्ही टेस्ट या डिरेक्टरीतील सर्व घटक बघू शकता. आता स्लाईड्सवर परत जाऊया. जर एक फाईल दुसऱ्या उपस्थित फाईलवर कॉपी केली तर ती फाईल ओव्हरराईट होते. म्हणजेच आधीची फाईल नष्ट होते. आता जर अनवधानाने एखादी महत्त्वाची फाईल आपल्याकडून ओव्हरराईट झाली तर असा प्रकार टाळण्यासाठी आपल्याकडे -b हा पर्याय आहे. यामुळे प्रत्येक उपस्थित डेस्टिनेशन फाईलचा बॅकअप घेतला जातो. आपण -i म्हणजेच इंटरॅक्टिव्ह या पर्यायाचा उपयोग करू शकतो जो कुठलीही डेस्टिनेशन फाईल ओव्हरराईट करण्यापूर्वी आपल्याला त्याबद्दलची सूचना देईल. आता आपण एमव्ही कमांड कसे कार्य करते ते पाहू. याचा उपयोग फाईल स्थलांतरित करण्यासाठी होतो. याचे दोन मोठे उपयोग आहेत. ज्याचा पहिला उपयोग फाईल
किंवा डिरेक्टरीचे नाव बदलण्यासाठी होतो. तसेच अनेक फाईल्स डिरेक्टरीमध्ये स्थलांतरित करण्यासाठी होतो. एमव्ही कमांड सीपी कमांड सारखीच आहे, जी आपण पूर्वी पाहिली आहे. मग आपण एमव्ही कशी कार्यान्वित होते ते पाहू. टर्मिनल उघडा आणि एमव्ही टेस्ट1 टेस्ट2 टाईप करून एंटर दाबा. ही कमांड होम डिरेक्टरीमध्ये उपलब्ध असलेल्या टेस्ट1 या फाईलचे नाव बदलून टेस्ट2 करेल. जर टेस्ट2 आधीच उपलब्ध असेल तर ती फाईल ओव्हरराईट होईल. जर आपल्याला फाईल ओव्हरराईट होण्यापूर्वी त्याबाबतची वॉर्निंग हवी असेल तर आपण एमव्ही कमांड सोबत -i पर्याय वापरू शकतो. समजा आपल्याकडे अनिर्बाण नावाची अजून एक फाईल आहे. त्याचेही नाव बदलून आपल्याला टेस्ट2 करायचे आहे. त्यासाठी एमव्ही -i अनिर्बाण टेस्ट2 टाईप करून एंटर दाबा. आपल्याला सूचना म्हणून टेस्ट2 ही फाईल ओव्हरराईट करायची आहे की नाही असा प्रश्न विचारला जाईल. जर आपण य हे बटण दाबले तर फाईल ओव्हरराईट होईल. एमव्ही कमांडचा वापर अनेक फाईल्ससाठी करताना कमांडमधील डेस्टिनेशन डिरेक्टरीचे नाव असावे लागते. पुढे जाण्यापूर्वी आपण स्क्रीन क्लिअर करून घेऊ. समजा आपल्या होम डिरेक्टरीमध्ये abc.txt, pop.txt आणि push.txt या फाईल्स आहेत. त्या बघण्यासाठी एलएस टाईप करून एंटर दाबा. येथे pop.txt, push.txt आणि abc.txt या तिन्ही फाईल्स आहेत. आपण स्क्रीन क्लिअर करून घेऊ. आता आपल्याला या तिन्ही फाईल्स टेस्टदीर या डिरेक्टरीमध्ये स्थलांतरित करायच्या आहेत. त्यासाठी एमव्ही abc.txt, pop.txt, push.txt आणि नंतर डेस्टिनेशन फोल्डरचे नाव म्हणजेच येथे टेस्टदीर टाईप करून एंटर दाबा. हे बघण्यासाठी एलएस टेस्टदीर टाईप करून एंटर दाबा. आपल्याला एबीसी, पॉप आणि पुष या txt एक्सटेन्शनच्या फाईल्स दिसतील. आता आपण एमव्ही सोबत वापरले जाणारे काही पर्याय बघूया. त्यासाठी प्रथम स्लाईड्सवर जाऊया. एमव्ही कमांडने फाईल ओव्हरराईट होण्यापूर्वी प्रत्येक डेस्टिनेशन फाईलचा बॅकअप घेण्यासाठी -b पर्याय वापरतात. आपण पूर्वीच पाहिले आहे की -i हा पर्याय कुठलीही फाईल ओव्हरराईट होण्यापूर्वी आपली परवानगी विचारतो. पुढे आपण आरएम ही कमांड बघणार आहोत. या कमांडचा उपयोग फाईल डिलीट करण्यासाठी होतो. टर्मिनलवर परत जा आणि एलएस टेस्टदीर टाईप करा. आपल्याला दिसेल की faq.txt ही फाईल उपलब्ध आहे. समजा आपल्याला ही फाईल डिलीट करायची आहे. त्यासाठी आरएम /faq.txt टाईप करून एंटर दाबा. ही कमांड टेस्टदीर या डिरेक्टरीतून faq.txt ही फाईल काढून टाकेल. फाईल खरोखरच डिलीट झाली की नाही हे बघण्यासाठी पुन्हा एलएस टेस्टदीर टाईप करून एंटर दाबा. आपल्याला दिसेल की faq.txt फाईल उपलब्ध नाही. आरएम ही कमांड अनेक फाईल्स एकाच वेळी
डिलीट करण्यासाठीही वापरता येते. टेस्टदीर ह्या डिरेक्टरीमध्ये एबीसी2 आणि एबीसी1 या दोन फाईल्स आहेत. समजा आपल्याला एबीसी1 आणि एबीसी2 या फाईल्स डिलीट करायच्या आहेत. त्यासाठी आरएम टेस्टदीर/एबीसी1 टेस्टदीर/एबीसी2 टाईप करून एंटर दाबा. टेस्टदीर या डिरेक्टरीतून एबीसी1 आणि एबीसी2 या फाईल्स डिलीट होतील. त्या डिलीट झाल्या आहेत की नाही हे बघण्यासाठी पुन्हा एलएस टेस्टदीर ही कमांड टाईप करा. आपल्याला एबीसी1 आणि एबीसी2 या फाईल्स दिसणार नाहीत. पुढे जाण्यापूर्वी आपला स्क्रीन क्लिअर करूया. आता आपण स्लाईड्सवर परत जाऊया. आपण आता काय शिकलो ते थोडक्यात पाहूया. एक फाईल डिलीट करण्यासाठी आपण आरएम पुढे त्या फाईलचे नाव लिहितो. अनेक फाईल्स डिलीट करण्यासाठी आपण आरएम पुढे त्या सर्व फाईल्सची नावे लिहितो ज्या आपल्याला डिलीट करायच्या आहेत. आता आरएम सोबत वापरल्या जाणाऱ्या काही पर्यायांवर आपण एक नजर टाकू. काही वेळेस आपल्याला फाईलमध्ये लिहिण्याची परवानगी नसल्याने आरएम कमांडच्या सहाय्याने ती फाईल आपल्याला डिलीट करता येत नाही. अशा वेळी आपण -f या पर्यायाच्या सहाय्याने फाईल जबरदस्ती डिलीट करू शकतो. दुसरा कॉमन पर्याय म्हणजे -r आहे. बघूया हा पर्याय कुठे उपयोगी पडतो. आता पुन्हा टर्मिनलवर जाऊ. साधारणपणे आरएम कमांडचा उपयोग डिरेक्टरी डिलीट करण्यासाठी केला जात नाही. त्यासाठी रामदीर ही कमांड आहे. परंतु रामदीर ही कमांड साधारणपणे फक्त रिकामी डिरेक्टरी डिलीट करते. पण जेव्हा एखाद्या डिरेक्टरीमध्ये अनेक फाईल्स आणि डिरेक्टरीज असतात तेव्हा काय करायचे? अशा वेळी आपण आरएम कमांडचा उपयोग करू शकतो. आरएम कमांड पुढे आपल्याला जी डिरेक्टरी डिलीट करायची आहे तिचे नाव टाईप करून एंटर दाबा. आपण आरएम कमांडच्या सहाय्याने टेस्टदीर ही डिरेक्टरी डिलीट करू शकत नाही अशा अर्थाचा संदेश आपल्याला दिसेल. परंतु जर आपण -r आणि -f हे पर्याय एकत्रितपणे वापरले तर आपण हे करू शकतो. टर्मिनलवर आरएम -rf टेस्टदीर टाईप करून एंटर दाबा. आता टेस्टदीर ही डिरेक्टरी यशस्वीरित्या डिलीट झाली आहे. पुढील कमांड जाणून घेण्यासाठी पुन्हा स्लाईड्सवर जाऊया. आता आपण सीएमपी कमांड बघू. कधी कधी दोन फाईल्स समान आहेत का ते तपासावे लागते. असल्यास एक डिलीट करू शकतो. आधीच्या फाईलमध्ये काही बदल झाले आहेत का ते आपल्याला बघायचे असते. यासारख्या उद्देशांसाठी सीएमपी कमांड वापरतात. ही कमांड दोन फाईल्सची तुलना बाइट बाय बाइट पद्धतीने करते. फाइल1 आणि फाइल2 मध्ये तुलना करण्यासाठी सीएमपी फाइल1 फाइल2 टाईप करा. जर दोन्ही फाईल्स मधील मजकूर समान असेल तर कुठलाही संदेश दर्शवला जाणार नाही. केवळ प्रॉम्प्ट दर्शवला जाईल. जर त्या मजकुरात काही फरक असेल तर पहिल्या फरकाचे लोकेशन टर्मिनलवर लिहिले जाईल. सीएमपी कसे काम करते ते पाहू. आपल्या दोन डिरेक्टरीमध्ये सॅम्पल1 आणि सॅम्पल2 नामक दोन फाईल्स आहेत. त्या काय आहेत ते बघूया. कॅट सॅम्पल1 टाईप करून एंटर दाबा. त्यामध्ये थिस इस आ लिनक्स फाइल टीओ टेस्ट ठे सीएमपी कमांड हा मजकूर आहे. सॅम्पल2 या दुसऱ्या फाईलमधील मजकूर बघण्यासाठी कॅट सॅम्पल2 टाईप करून एंटर दाबा. यामध्ये थिस इस आ युनिक्स फाइल टीओ टेस्ट ठे सीएमपी कमांड हा मजकूर आहे. आता आपण ही सीएमपी कमांड या दोन्ही फाईलसाठी वापरून बघू.
सीएमपी सॅम्पल1 सॅम्पल2 टाईप करून एंटर दाबा. सॅम्पल1 आणि सॅम्पल2 या दोन्ही फाईल्स मधील निर्देशित केलेला पहिला फरक बघू शकतो. पुढील कमांड बघण्यासाठी आपण स्क्रीन क्लिअर करूया. पुढे आपण डब्ल्यूसी कमांड बघूया. या कमांडचा उपयोग अक्षरे, शब्द आणि ओळींची संख्या मोजण्यासाठी होतो. आपल्या होम डिरेक्टरीमध्ये सॅम्पल3 नामक फाईल आहे. त्यातील मजकूर वाचण्यासाठी कॅट सॅम्पल3 टाईप करून एंटर दाबा. हा सॅम्पल3 मधील मजकूर आहे. आता डब्ल्यूसी कमांड या फाईलवर वापरून बघू. त्यासाठी डब्ल्यूसी सॅम्पल3 टाईप करून एंटर दाबा. ही कमांड फाईलमध्ये 6 ओळी, 67 शब्द आणि 385 अक्षरे असल्याचे दर्शवते. या काही कमांड्स आहेत ज्या आपल्याला फाइल्स सोबत काम करण्यासाठी मदत करतात. अशा अनेक कमांड्स आहेत. तसेच प्रत्येक कमांड सोबत अनेक पर्यायही आहेत. याबद्दल अधिक माहिती तुम्हाला मन कमांडचा वापर करून मिळेल. अशा प्रकारे आपण या ट्युटोरियलच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो आहोत. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट हे टॉक टू टीचर या प्रोजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रॉग आयसीटी एमएचआरडी गव्हर्नमेंट ओएफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. ह्या ट्युटोरियलचे भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी रंजना भांबळे आपला निरोप घेते. सहभागासाठी धन्यवाद.